हाय स्टुडंट्स, आपण ऍप्लिकेशन्स ऑफ डेरिव्हेटिव्ह शिकतोय आणि यामध्ये आपण आता जे डिस्कस करणार आहे ते आहे रेट मेजर्स. विद्यार्थी मित्रांनो, फिजिक्स मध्ये तुम्हाला बऱ्याच वेळा बघा रेट ऑफ चेंज ऑफ हा शब्द येतो आपल्याकडे की नाही. म्हणजे वेलॉसिटी इज व्हॉट रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट. नाउ व्हॉट इज ऍक्सेलरेशन? इट इज रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी. मग डिस्प्लेसमेंट दिल्यानंतर वेलॉसिटी काढणं, ऍक्सेलरेशन काढणं, म्हणजे वेलॉसिटी म्हणजे रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम. व्हॉट इज ऍक्सेलरेशन? इट इज रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम. जर आपल्याला डिस्प्लेसमेंट दिलं, टाइम दिला, तर आपल्याला रेट ऑफ चेंज हा काढता येऊ शकतो. तर रेट मेजर्स मध्ये आपण यावर एक्झाम्पल्स बघणार आहे. त्याचबरोबर समजा एक स्पियर आहे आणि त्या स्पियरची तुम्हाला रेडियस दिली, तर तुम्ही त्या स्पियरचा सरफेस एरिया काढू शकता, त्या स्पियरचा तुम्ही व्हॉल्यूम काढू शकता. मग जर तुम्हाला रेट ऑफ चेंज ऑफ रेडियस दिलं, तर तुम्ही काय करू शकता? रेट ऑफ चेंज ऑफ सरफेस एरिया काढू शकता, रेट ऑफ चेंज ऑफ व्हॉल्यूम काढू शकता. जे तुम्ही स्पियरच्या बाबतीत करता हे तुम्ही सिलेंडरच्या बाबतीत करू शकता, कोन आहे त्याच्याही बाबतीत करू शकता तुम्ही, बरोबर की नाही. तर सिलेंडर म्हटलं तर त्याच्यामध्ये मग काय असतं की हाईट आणि रेडियस असे दोन व्हेरिएबल असतात, त्यांच्यामधलं पण रिलेशन आपल्याला काढता येऊ शकतं. किंवा अ लॅडर इन्क्लाइन्ड विथ वॉल, म्हणजे शिडी एका भिंतीला आपण टेकवून ठेवलेली आहे, तर शिडीचं भिंतीवरचं टोक आणि शिडीचं जमिनीवरचं टोक, तर जेव्हा शिडी सरकते, when the ladder slides, so at that time what is the rate of displacement of the upper end of the ladder, what is the rate of displacement of lower end of the ladder. अशा पद्धतीचे काही एक्झाम्पल्स आपण इथं डिस्कस करणार. ओके. So we are dealing with problems based on rate measures. बघा, पहिला प्रॉब्लेम आहे, displacement s of a particle at time t is given by s is equal to t cube minus 4t square minus 5t. म्हणजे तुम्हाला डिस्प्लेसमेंट इन टर्म्स ऑफ टाइम इथे एक्सप्रेस केलेला आहे. फाइंड इट्स वेलोसिटी अँड ऍक्सेलरेशन व्हेन t is equal to 2. विद्यार्थी मित्रांनो, दिस इज द एक्सप्रेशन फॉर डिस्प्लेसमेंट s is equal to t minus 4t square minus 5t. Now how to find the velocity? Velocity is nothing but rate of change of displacement with respect to time. म्हणून आपण हे डिस्प्लेसमेंटचं जे दिलेलं एक्सप्रेशन आहे त्याला डिफरन्शिएट करायचं आहे. So differentiating s, that is displacement with respect to time, we get here ds by dt, and ds by dt is nothing but velocity. Okay, ds by dt, what we get here is that yes, velocity is ds by dt and acceleration is what, dv by dt. That is acceleration is rate of change of velocity. Now what we get here is ds by dt, t cube चा डेरिव्हेटिव्ह आला 3t square minus 4 as it is, t square चा डेरिव्हेटिव्ह असतं 2t, त्यामुळे हे झालं minus 8t आणि हे minus 5 कॉन्स्टंट आणि t चा डेरिव्हेटिव्ह 1. त्यामुळे ds by dt ची जी तुमचं एक्सप्रेशन आलं तर ds by dt म्हणजे वेलॉसिटी हे आलं tt square minus 8t minus 5. आता आपल्याला काय काढायचं आहे, अजून ऍक्सेलरेशन काढायचं. मग ऍक्सेलरेशन म्हणजे काय, तर रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम. म्हणून मग dv by dt, मग dv by dt काय आहे ना, तर ही कॉन्स्टंट आहे, t स्क्वेअर चं डेरिव्हेटिव्ह 2t आहे, तो 6t. त्यानंतर हे मायनस 8t, त्यातला मायनस 8 ऍज कॉन्स्टंट ठेवला, t चं डेरिव्हेटिव्ह 1 आणि मायनस 5 कॉन्स्टंट आहे तर त्याचं डेरिव्हेटिव्ह ना 0. त्यामुळे dv by dt म्हणजे ऍक्सेलरेशन, याचं एक्सप्रेशन आलं 6t minus 8. So we get here acceleration is equal to 6t minus 8. This is equation number 3. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इथं डिस्प्लेसमेंटचं एक्सप्रेशन दिसतंय, वेलॉसिटीचं एक्सप्रेशन दिसतंय, ऍक्सेलरेशनचं एक्सप्रेशन दिसतंय. इथं तुम्हाला काय काढायचंय, तर व्हॅल्यू ऑफ वेलॉसिटी आणि ऍक्सेलरेशन काढायचंय व्हेन t is equal to 2. मग आता काय करायचं, तर या एक्सप्रेशन्स मध्ये म्हणजे इक्वेशन नंबर 2 मध्ये जर तुम्ही t is equal to 2 वापरलं तर तुम्हाला वेलॉसिटी मिळेल, आणि इक्वेशन नंबर 3 मध्ये जर तुम्ही t is equal to 2 वापरलं तर तुम्हाला ऍक्सेलरेशन मिळेल. सोपं की नाही? बघा, at t is equal to 2, velocity is equal to v. What is the
expression here 3t square minus 8t minus 5. त्याच्यामध्ये t is equal to 2 वापरलं, so 3 into 2 square that is 12 minus 8 into 2 minus 5. So v is equal to 12 minus 21 and the answer comes minus 9. So v is equal to minus 9 and acceleration is 60 minus 8. So it is 6 into 2 12 minus 8 that is 4. So acceleration is 4. So इथे velocity तुमची minus 9 आलेली आहे आणि acceleration 4 आलेलं आहे. निगेटिव्ह साइन काय इंडिकेट करतं तर डायरेक्शन अपोजिट आहे असं ते इंडिकेट. ठीक आहे, ओके. पण तो फिजिक्सचा पार्ट आहे, त्याचा जास्त इथे विचार नाही करायचा. आपण आता मॅथ्स मध्ये प्रॉब्लेम सोडवूया. नेक्स्ट प्रॉब्लेम बघूया. A particle is moving in a straight line and its displacement x at time t is given by x is equal to under root t square plus 1. Show that acceleration is x raised to minus 3. छान प्रश्न आहे. इथं डिस्प्लेसमेंट आपण यासाठी इथं x लेटर वापरलेला आहे आणि डिस्प्लेसमेंट इज अगेन अ फंक्शन ऑफ टाइम. सो लेट अस टेक द डिस्प्लेसमेंट हियर x is equal to under root t plus 1. नाउ डिस्प्लेसमेंट वरून वेलोसिटी किती काढायची तर त्याचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं आणि ऍक्सेलरेशन काढण्यासाठी वेलोसिटीचं परत डेरिव्हेटिव्ह घ्यायचं. आता पहिला डिस्प्लेसमेंट वरून डेरिव्हेटिव्ह घेऊया. डिफरन्शिएटिंग x विथ रिस्पेक्ट टू t dx by dt अंडर रूट x डेरिव्हेटिव्ह काय असतं 1/2 रूट x. तसं याचं काय येणार 1/2 बरोबर आहे 1/2 अंडर रूट t स्क्वेअर प्लस 1 आणि अंडर रूट t स्क्वेअर प्लस 1 आहे त्याचं परत डेरिव्हेटिव्ह त्याला मल्टिप्लाय करायचंय. अंडर रूट t स्क्वेअर प्लस 1 मधला जो t स्क्वेअर प्लस 1 आहे त्याच्या डेरिव्हेटिव्ह मध्ये 1 मल्टिप्लाय करायचंय d by dt of t स्क्वेअर प्लस 1 1/2 अंडर रूट t स्क्वेअर प्लस 1 आणि t स्क्वेअर प्लस 1 चं डेरिव्हेटिव्ह असतं 2t. ओके, कारण t स्क्वेअर चं 2t असतं आणि 1 चं 0 असतं, त्यामुळे t स्क्वेअर प्लस 1 चं 2t असं म्हणलं तरी चालतं. 2 ला 2 काय होणार आहे कॅन्सल होणार आहे आणि मग वेलोसिटी एक्सप्रेशन जे येतं ते काय येतं बघा वेलोसिटी इज इक्वल टू t अपॉन अंडर रूट t स्क्वेअर प्लस 1. आता आपल्याला ऍक्सेलरेशन सुद्धा काढायचं आहे, त्यामुळे आपण काय करूया ऍक्सेलरेशन इज नथिंग बट रेट ऑफ चेंज ऑफ वेलोसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम. म्हणून आपण dv by dt घेऊया. d by dt ऑफ ओके t अपॉन अंडर रूट t स्क्वेअर प्लस 1. आता विद्यार्थी मित्रांनो इथं तुम्हाला येस q अपॉन v चा रूल वापरावा लागेल. ओके, तर अंडर रूट t स्क्वेअर प्लस 1 as it is derivative of t minus t as it is into derivative of under root t square plus 1 whole divided by under root t square plus 1 square. The rule of derivative of u upon v which is called as quotient rule. Okay, so in one bracket first bracket that is under root t square plus 1 into derivative of t that is 1 minus t as it is and derivative of under root t square plus 1 it is what 1/2 under root t square plus 1 and again multiply it by derivative of t square plus 1 divided by under root t square plus 1 square. Now the square root is removed. Okay, square root is removed. So under root t square plus 1 minus this is t upon 2 under root t square plus 1 and derivative of t square plus 1 is 2t whole divided by t square plus 1. Now here in the numerator 2 get cancel. Now simplify the numerator under root t square plus into under root t square plus 1. Okay, that will be t square plus 1 and this t that will be t square. In numerator, in denominator t square plus 1. Now under root t square plus 1 into under root t square plus 1 will be t square plus 1 minus t square whole divided by t square plus 1. Now t square will get cancel and the denominator in the numerator it will move down. Okay, it will be under root t square plus 1. So now t square will get cancelled, it will come 1 and this will be t square plus 1 raised to 3 by 2 because this is raised to 1 and this is raised to 1 by 2. You must know the rules of indices. बरोबर आहे, rules of indices. A raised to m into a raised to n काय असतं a raised to m plus m. So this is the bracket raised to 1 and this bracket raised to 1 by 2. So 1 by 2 plus 1 that becomes 3 by 2. 1 upon yes t square plus 1 raised to 3 by 2. So this is the value of acceleration. That is the expression for acceleration t square plus 1 raised to minus 3 by 2. Okay. Now this is t square plus 1 raised to 1 by 2. We can take it as again under root. So acceleration is equal to under root t square plus 1 raised to 1 by 2 raised to minus 3. If we take this is the t square plus 1 raised to 1 by 2. So what is this expression? Expression आपल्याला कशाचं दिलं होतं x चं दिलं होतं x चं displacement.
म्हणून मग आपण परत इथे एक्स वापरणार आणि एक्स रेस टू मायनस 3. बरोबर आहे का? एक्झाम्पल पुन्हा एक वेळ बघा. सुरुवातीला आपण एक्स इज इक्वल टू टी स्क्वेअर प्लस 1 रेस टू 1/2 दिले. अंडरस्टँड? ओके. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय कसं करायचंय, तर सुरुवातीला पहिल्यांदा व्यवस्थित ऐकून घ्यायचंय, समजून घ्यायचंय, एक वेळ सगळं प्रॉब्लेम लिहून घ्यायचे, परत व्हिडिओ ऐकायचा आणि लिहिलेलं पुन्हा एक वेळ बघायचं. त्या पद्धतीने कराल तर तुम्हाला अजिबात हे सोल्युशन फास्ट वाटणार नाही. So we have proved acceleration A is equal to x minus. Okay. Here, one more example: a particle moves according to S is equal to t cube minus 60 square plus 90 plus 5. Find its acceleration and displacement when particle stops moving. तुम्हाला इथं प्रश्न असा दिलाय की एक्सप्रेशन फॉर डिस्प्लेसमेंट दिले. तुम्हाला डिस्प्लेसमेंट आणि ऍक्सेलरेशन काढायला सांगितले व्हेन द पार्टिकल स्टॉप्स मुव्हिंग. ते पार्टिकलची वेलोसिटी काय झाली, शून्य झाली. शून्य झाली त्यावेळेला डिस्प्लेसमेंट आणि ऍक्सेलरेशन. पहिल्यांदा दिलेलं डिस्प्लेसमेंट बघूया. एस इज इक्वल टू टी क्यू मायनस 60 प्लस 90 प्लस 5. तुम्हाला माहिती आहे वेलोसिटी म्हणजे काय, रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट दॅट इज डीएस बाय डीटी, आणि ऍक्सेलरेशन म्हणजे काय, तर रेट ऑफ चेंज ऑफ वेलोसिटी दॅट इज डी बाय डीटी. नाउ लेट्स गो फॉर वेलोसिटी दॅट इज डीएस बाय डीटी. So v is equal to d by dt of this s, that is t cube minus 60 square plus 90 plus 5. Now d by dt of t cube, that is 3t square, minus 6 as it is, and derivative of t is equal to 2t, so it is minus 12t. Now for the 90, the derivative is 9 and 5 is a constant, so its derivative is 0. So we get here v is equal to 3t square minus 12t plus 9. Now when particle stops moving, means velocity becomes 0. Alright? ज्या वेळेला पार्टिकल थांबतं म्हणतो आपण, तेव्हा वेलोसिटी काय होते, 0 होते. पुट हियर v is equal to 0. 3t square minus 12t plus 9 is equal to 0. Okay. Now divide out by 3. T square minus 4t plus 3 is equal to 0. Now you get here the quadratic equation 3 into 1, that is 3 factors 3 into 1, and there is a minus sign. Okay, so equal signs are given. So it is t minus 3 and t minus 1 is equal to 0. So t is equal to 3 and t is equal to 1. So these are the two values you are getting for the time. That is when time is 1, then also velocity 0, particle stops. When time is 3, then also velocity 0 and particle stops. So let us check what will be the displacement. First of all, we put t is equal to 3 in the expression for displacement. So s is equal to t cube minus 60 square plus 90 plus 5. So we will be 3 cube minus 6 into 3 square plus 9 into 3 plus 5. So 3 cube 27 minus 6 square 9 plus 9 into 3 27 plus 5. Now this total will be 59 minus 54, and the value of yes 5. Means for t is equal to 3, the displacement is 5. Now when t is equal to 1, what is the displacement? Now again put t is equal to 1, so s is equal to 3 cube minus 60 square plus 90 plus 5. So it is 1 cube minus 6 into 1 square, that is 1 plus 9 into 1 plus 5. It is 1 minus 6 plus 9 plus 5. 9 plus 5 is 14. 14 minus 14 plus 1 is 15. 15 minus 6. So that comes for 9. So s is equal to 9. So when for first time when t is equal to 1, the particle stops. Okay, the displacement is 9, and after time t is equal to 3, the displacement is 5. Now let's go for acceleration. What is acceleration? Acceleration is nothing but rate of change of velocity, d by dt. So acceleration is equal to d by dt of 3t square minus 12t plus 9. Now 3 as it is square, the derivative is 2t. So 2t into 3 is 60 minus 12, and derivative of t is 1 and derivative of 9 is 0. So acceleration is a is equal to 60 minus 12. Now a is equal to 60 minus 12. Now we have to find the acceleration when t is equal to 3 and when t is equal to 1. So a is equal to 6 into 3 minus 12, that is a is equal to 18 minus 12, that is equal to 6. Now when t is equal to 1, then it will be what? 6 minus 12. So a is equal to minus 6. Okay. Don't think about the sign here. We are learning in mathematics. त्याचं टेन्शन आपल्याला फिजिक्स मध्ये असतं की बाबा निगेटिव्ह साइन काय आले त्याचं एक्सप्लेनेशन द्यावं लागतं. इथे काही प्रॉब्लेम नाही, फक्त आलेले व्हॅल्यू तुम्ही लिहू शकता. व्हेरी व्हेरी इंटरेस्टिंग प्रॉब्लेम. ए स्टोन ड्रॉप्ड. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक
एक एक्झाम्पल, प्रत्येक एक एक्झाम्पलला तुम्ही एक टॉपिक आहे असं समजायचंय, पूर्ण सोल्युशन बघायचंय, अंडरस्टँड करायचंय, त्यानंतर हळूहळू पुन्हा बघून ते लिहून काढायचं आणि परत एक वेळ बघायचंय. असं तुम्ही एक एक्झाम्पल 2 ते 3 वेळा बघायचं. आपल्याला क्लासमध्ये कसं शिकवताना एकाच एक्झाम्पलला आपल्याला 15-20 मिनिटं लागतात व्यवस्थित एक्सप्लेन करायला, बरोबर की नाही? ऑनलाईन मध्ये पण तेवढा वेळ तुम्ही घेतला पाहिजे. 10-12 मिनिटं 15 मिनिटं तुम्हाला एक एक्झाम्पल व्यवस्थित समजून घेण्यासाठी द्यावे लागणार. मी रिपीटेडली तुम्हाला हे सांगतोय कारण तुम्हाला ते कम्फर्टेबल कसं वाटेल यासाठी. ओके, बघूया पुढचं एक्झाम्पल. ए स्टोन ड्रॉप्ड इनटू अ पॉन्ड, waves in the form of circles are generated at the radius of the outermost ripple increases at the rate of 2 inches per second. How fast is the area increased when case 1 the radius is 5 inches and 2 after 5 seconds? Interesting. एक दगड आहे, तो एका शांत अशा पाण्याच्या डोहामध्ये टाकलेला आहे इन अ पॉन्ड. त्यामुळे काय होतं, तर पाण्याच्या त्या डोहामध्ये सर्कल्स तयार झाले, वेव्ह तयार झाले, बरोबर आहे. मग त्या वेव्ह वाढत वाढत गेल्या, म्हणजे ते सर्कलची रेडियस सुद्धा काय होती, वाढत गेली आणि त्या सर्कलची रेडियस ही एका इंचाला 2 इंच एवढी वाढत आहे. ठीक आहे, आता सर्कलची रेडियस वाढते म्हणजे सर्कलला एरिया असतो. मग रेडियसचा तुम्हाला रेट ऑफ चेंज दिलाय 2 इंचेस पर सेकंड, म्हणजे dr बाय dt, रेट ऑफ चेंज ऑफ रेडियस विथ रिस्पेक्ट टू टाइम दिलाय. मग एरिया ऑफ द सर्कल, काय असतो, एरिया पाय आर स्क्वेअर असतो. मग त्याचा रेट ऑफ चेंज म्हणजे तो dA बाय dt. ओके, मग तो किती असेल जेव्हा रेडियस 5 इंच असेल, किंवा मग तो रेट ऑफ चेंज ऑफ एरिया किती असेल 5 सेकंदाच्या नंतर, असं आपल्याला हा क्वेश्चन विचारलाय. खूप इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे. बघा, इथं हा तो डोह आहे, पॉन्ड आहे, तलाव आहे, त्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, स्टोन ड्रॉप केलेला आहे आणि सर्क्युलर वेव्ह तयार झालेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला दिसते की सुरुवातीला रेडियस आर आहे आणि ते सर्कल मोठं मोठं होत चाललेलं आहे आणि ती रेडियस वाढत चालली आहे. त्या पद्धतीनं ते एरिया पण वाढत चाललं. आपल्याला माहिती आहे की एरिया ऑफ द सर्कल ए फॉर्म्युला असतो ए इक्वल टू पाय आर स्क्वेअर. आपण डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू टी घेऊया, डीए बाय dt दॅट इज इक्वल टू पाय राहिला कॉन्स्टंट, डी बाय dt ऑफ आर स्क्वेअर. तर त्याचं डेरिव्हेटिव्ह येणार आहे 2r dA बाय dt हे पाय आणि ते पाय इंटू 2r आणि dr बाय dt म्हणजे रेट ऑफ चेंज ऑफ द रेडियस. आता रेडियस ऑफ द सर्कल जे आहे त्याचा रेट ऑफ इन्क्रीज दिलाय आपल्याला. सो रेडियस ऑफ सर्कल इन्क्रीजेस ऍट द रेट ऑफ 2 इंच पर सेकंड. dr बाय dt इज इक्वल टू काय, 2 दिलेला आहे तुम्हाला, बरोबर आहे. मग dA बाय dt इज इक्वल टू पाय इंटू 2r इंटू dr बाय dt आणि dr बाय dt ची व्हॅल्यू आहे 2 इंच पर सेकंड. मग केस 1 तुम्हाला काय विचारले, हाऊ फास्ट एरिया इज इन्क्रीजिंग व्हेन रेडियस इज 5 इंच. मग dA बाय dt at r इज इक्वल टू 5. मग dA बाय dt 2 पाय r इंटू dr बाय dt आहे. मग याच्यामध्ये तुम्हाला dr बाय dt ची व्हॅल्यू 2 वापरायची आणि रेडियसची व्हॅल्यू 5 वापरायची. बघा, पाय इंटू 2, रेडियसची व्हॅल्यू वापरली 5 आणि dr बाय dt ची व्हॅल्यू वापरली 2. त्यामुळे हे टोटल किती झाले, 2 इंटू 2 4, 4 इंटू 5 20 पाय. ओके, म्हणजे रेट ऑफ इन्क्रीज ऑफ एरिया तो किती आहे 20 पाय स्क्वेअर इंचेस पर सेकंड. विद्यार्थी मित्रांनो, इथं तुम्हाला एरिया असल्यामुळे स्क्वेअर इंचेस पर सेकंड हे लिहिणं बंधनकारक आहे. तुम्ही ते लिहिलं नाही तर तुमचे मार्क्स कट होतील. एरिया लिहिलं पाहिजे. नेक्स्ट काय, डीए बाय dt व्हेन, ओके हे झालं तुझं 25 स्क्वेअर इंचेस पर सेकंड. आता नेक्स्ट केस काय, हाऊ फास्ट एरिया इज इन्क्रीजिंग आफ्टर 5 सेकंड. 5 सेकंदाच्या नंतर एरिया किती वाढत असेल, तर रेट ऑफ चेंज ऑफ रेडियस इज 2 इंचेस पर सेकंड आहे. एका सेकंदाला 2 इंच वाढला, दुसऱ्या सेकंदाला 4 इंच, तिसऱ्या सेकंदाला 6 इंच, ठीक आहे. एका सेकंदात 2 इंच, मग 5 सेकंदात किती होणार 6 इंच. 5 सेकंदानंतर रेट ऑफ इन्क्रीज ऑफ एरिया असणार आहे तो 10 इंच असणार. ओके, तो 5 सेकंदानंतरची जी रेडियस असणार आहे ती 10 झालेली असणार आहे. रेट ऑफ इन्क्रीज हा तुमचा नेहमी किती असणार आहे, रेट ऑफ इन्क्रीज ऑफ रेडियस किती असणार आहे 2 असणार आहे. त्यामुळे पाय इंटू 2 इंटू 10 इंटू 2 आणि मग उत्तर आलं तुमचं 45 स्क्वेअर इंचेस पर सेकंड. म्हणजे 10 सेकंदाच्या नंतर रेट ऑफ इन्क्रीज ऑफ एरिया तो असणार आहे 45 स्क्वेअर इंचेस. न्यू रेडियस त्यावेळेची रेडियस किती असणार आहे 10 असणार आहे आणि रेट ऑफ चेंज ऑफ रेडियस तो मात्र नेहमी
2 इंचेस पर सेकंड असंच राहणार आहे. इन्क्रीज इन एरिया, रेट ऑफ इन्क्रीज इन एरिया तो मात्र 45 स्क्वेअर इंचेस पर सेकंड. येस, हे पण एक खूप सुंदर एक्झाम्पल आहे. सँड इज पोरिंग ऍट द रेट ऑफ 12 सेंटीमीटर क्यूब पर सेकंड. म्हणजे वाळू पडत आहे, जमिनीवर वाळू पडत आहे आणि वाळू पडण्याचा जो तुमचा रेट दिलाय तो आहे 12 सेंटीमीटर क्यूब पर सेकंड. म्हणजे एका सेकंदामध्ये 12 सेंटीमीटर क्यूब एवढे व्हॉल्यूम सँड खाली पडत आहे. तर सँड खाली पडायला लागली तुम्हाला माहिती आहे की वाळूचा ढीग तयार होतो, कोनिकल शेप तयार होतो. ओके, सो द फॉलिंग सँड फॉर्म्स अ कोन ऑन द ग्राउंड. ओके, इन सच अ वे दॅट द हाईट ऑफ द कोन इज ऑलवेज 1/6 ऑफ द रेडियस ऑफ द बेस. आता हा जो कोन तयार होत आहे त्या कोन मध्ये दोन गोष्टी आहेत. एक तर खालचा जो एरिया आला तो सर्क्युलर असतो, त्या सर्क्युलर एरियाची जी रेडियस असते आणि त्या कोनची हाईट असते. तर इथे कंडिशन काय सांगितलेली आहे की हा कोन तयार होत असताना द हाईट ऑफ द कोन इज ऑलवेज 1/6 ऑफ द रेडियस. म्हणजे हाईट जर एच मानली तर आणि रेडियस आर मानली तर एच ही नेहमी किती असणार आहे, r/6 असणार आहे. ओके, आता पुढचा क्वेश्चन आहे, हाऊ फास्ट इज द हाईट ऑफ द सँड कोन इन्क्रीजिंग व्हेन द हाईट इज 4 सेंटीमीटर. मग जेव्हा कोनची हाईट 4 सेंटीमीटर आहे त्यावेळेला रेट ऑफ इन्क्रीज ऑफ हाईट त्या कोनासाठी किती असेल असा क्वेश्चन विचारलाय. शांतपणे क्वेश्चन लिहून घ्या, शांतपणे क्वेश्चन लिहून घ्या. मी जे बोलतो हे ऐका, स्वतः समजून घ्या. ठीक आहे, वेळ द्या. ओके, त्याच्यानंतर मग आपण सोडवायला सुरुवात. बघा, सँड पोरिंग मुळे हा कोन तयार झालेला आहे, ढीग तयार झालेला आहे. बरोबर आहे, बेस सर्क्युलर आहे, त्याची रेडियस आर आहे आणि हाईट त्याची एच आहे. कोन तयार. तुम्हाला काय विचारलेलं आहे, हाऊ फास्ट इज द हाईट ऑफ द सँड कोन इज इन्क्रीज. म्हणजे तुम्हाला रेट ऑफ इन्क्रीज ऑफ हाईट विचारलं, म्हणजे dh/dt विचारलं. तेव्हा जेव्हा हाईट 4 सेंटीमीटर असेल तर h = 4. दॅट इज क्वेश्चन. आता आपण याचं सोल्युशन बघूया. आपल्याला देताना काय दिलेलं आहे, तर रेट ऑफ पोरिंग ऑफ द सँड आणि त्याचं युनिट काय दिलं होतं बघा, सेंटीमीटर क्यूब पर सेकंड दिलं होतं. म्हणजे तो व्हॉल्यूम आहे. लेट v बी द व्हॉल्यूम ऑफ द फॉलिंग सँड, h be the height and r be the radius of the base of the cone that has formed at time t second. वाळू खाली पडत असताना t सेकंड एवढ्या पिरियड मध्ये तो जो कोन तयार झालाय त्या कोनाची रेडियस r माना, तो जो कोन आहे त्याची हाईट h माना आणि त्या कोनाची व्हॉल्यूम v आहे असं माना. एक गोष्ट काय दिली आहे, हाईट ही नेहमीच रेडियसच्या काय असणार आहे, 1/6 असणार आहे. सो h = 1/6 r दिलं, म्हणजेच r = काय दिलं, 6h. नाउ सिन्स वी हॅव टू फाइंड dh/dt, we must get the value of the radius in terms of h. तर आपल्याला इथं dh/dt काढायचं, तर दोन रेट आहेत. बघा, खूप इंटरेस्टिंग आहे. इथं रेट ऑफ चेंज ऑफ रेडियस पण आहे, रेट ऑफ चेंज ऑफ हाईट पण विचारलं. आपल्याला कुठला विचारलाय, आपल्याला विचारलेलं रेट ऑफ चेंज ऑफ हाईट. मग आपल्याला रेट ऑफ चेंज ऑफ हाईट मध्ये रेट ऑफ चेंज ऑफ रेडियस कन्वर्ट करून घ्यावं लागेल, बदलून घ्यावं लागेल. ओके, dv/dt म्हणजे काय, रेट ऑफ चेंज ऑफ द व्हॉल्यूम. तो किती दिलाय तुम्हाला, तर सँड इज पोरिंग ऍट द रेट ऑफ 12 सेंटीमीटर क्यूब पर सेकंड. म्हणजे तो तुम्हाला दिलेला आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 9th आणि 10th मध्ये मेन्सुरेशन हा धडा होता, बरोबर आहे की नाही. तर तिथून पासून तुम्हाला हे फॉर्म्युले पाठ पाहिजे. वेगळे वेगळे जॉमेट्रिकल शेप जे आहेत त्यांचे तुम्हाला, कोन आहे, सिलेंडर आहे, स्फिअर आहे, बरोबर आहे की नाही, क्यूब आहे, तर ह्यांचं तुम्हाला फॉर्म्युले सगळे एरियाचे, सरफेस एरियाचे आणि व्हॉल्यूमचे फॉर्म्युले पाठच पाहिजे. व्हॉल्यूम ऑफ द कोन तो फॉर्म्युला असतो 1/3 πr²h. तर इथं तुम्हाला dh/dt काढायचंय, म्हणजे इथं तुम्हाला r सुद्धा हाईटच्या फॉर्म मध्ये एक्सप्रेस करावं लागणार आहे. v = 1/3 πr²h आणि तुम्हाला इथं r देताना दिलाय 6 आहे, राईट. r = 6, तो तिथं वापरायचा. असंच का, कारण इथे तुम्हाला dh/dt विचारलेलं आहे. तर v = 1/3 π, r च्या जागी लिहिलं 6h स्क्वेअर इंटू h. π/3, 6h चा स्क्वेअर झाला 36h स्क्वेअर, परत h मल्टिप्लाइड होतात, इक्वल टू पुन्हा आलं π/3 36h. ओके, 3 12 36, so that will be what, 12 pi h. So we have got this formula for volume in terms of height. आपल्याला dh/dt काढायचं आहे, त्यामुळे आपल्याला रेडियसला तिथनं काय केलेलं आहे, इन टर्म्स ऑफ हाईट एक्सप्रेस करावं लागले आणि v = 12 pi h³ असं आले. आता dv/dt, नाउ डिफरन्शिएटिंग व्हॉल्यूम विथ रिस्पेक्ट टू टाइम, dv/dt दॅट इज इक्वल टू 12 पाय, हा तुमचा काय झाला, कॉन्स्टंट म्हणून बाहेर आला. h³ चं डेरिव्हेटिव्ह आलं 3h² आणि परत इंटू dh/dt. नाउ dv/dt, what you want to know is when
h is 4 centimeter. What is dh by dt? dv by dt तर तुम्हाला ऑलरेडी दिलेलं आहे. येस, मग dv by dt ची व्हॅल्यू वापरा, 12 ची व्हॅल्यू वापरा, तुम्हाला ऑटोमॅटिकली मिळणार आहे. 12 is equal to 36 pi into 4 square into dh by dt. dh by dt is equal to 12 divided by 36 pi into, okay, 12 is 36. So what we get is 1 upon 48 pi. What we get the value of rate of change or increase of height with respect to time. When height is worth 4 centimeter, it is 1 upon 48 pi centimeter per second. Thus the height of the sand cone is increasing at the rate of 1 upon 45 centimeter per second and the height is 4 centimeter. Very easy. थोडंसं ट्रिकी प्रॉब्लेम आहे, 2 वेळा बघा, व्यवस्थित समजून घ्या. याच पद्धतीचे प्रॉब्लेम तुमच्या पुस्तकामध्ये सॉल्व्ह दिलेले आहेत, मध्ये दिले आहेत, ते तुम्ही सोडवा. प्रत्येक एक्झाम्पलला एक लेक्चर आहे असं समजा, 15-20 मिनिटं त्याच्यावर तुम्ही खर्च केले पाहिजे. ओके, नेक्स्ट एक्झाम्पल. The surface area of a spherical balloon is increasing at the rate of 2 centimeter square per second. At what rate is the volume of the balloon is increasing when the radius of the balloon is 6 centimeter? एक बलून आहे, आता तुम्ही तो स्फेरिकल शेपचा आहे असं तुम्ही समजायचं, स्फेरिकल बलून आहे आणि त्याचा सरफेस एरिया वाढतोय 2 सेंटीमीटर स्क्वेअर पर सेकंड. तुम्हाला प्रश्न विचारलाय, at what rate is the volume of the balloon is increasing when the radius of the balloon is 6 centimeter? ज्यावेळेला बलूनची रेडियस 6 सेंटीमीटर आहे तेव्हा त्याचा व्हॉल्यूम किती रेटने वाढणार आहे? रेट ऑफ व्हॉल्यूम. आता स्फेरिकल बलून आहे तर मग तुम्हाला काय काय माहिती आहे? तुम्हाला एरिया ऑफ द स्फिअरचा फॉर्म्युला पाहिजे आणि तुम्हाला व्हॉल्यूम ऑफ द स्फिअरचा फॉर्म्युला पाहिजे. तुम्हाला इथं रेट ऑफ इन्क्रीज ऑफ एरिया दिलाय आणि रेट ऑफ इन्क्रीज ऑफ व्हॉल्यूम. तुम्हाला इथं रेडियसचा रेट ऑफ चेंज दिलेला नाही. dv by dt when r is 6, this is our question. Now let r be the radius and a be the surface area and v be the volume of the spherical balloon at time t second. Okay. dA by dt, the surface area of the spherical balloon is at the rate of 2 centimeter square per second. तुम्हाला दिलेला आहे, right? Surface area of the balloon. काय असतं spherical sphereचा surface area? 4 pi r square. You must remember 4 pi r. मग आता काय करूया, डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू टाइम. मग dA by dt 4 as it pi as it is, r square its derivative is 2r and again dr by dt. Now dA by dt is equal to 8 pi r into dr by dt. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला रेट ऑफ रेडियस दिलेला नव्हता, तुम्हाला रेट ऑफ चेंज ऑफ एरिया दिलाय. तर रेट ऑफ चेंज ऑफ एरिया देऊन तुम्ही रेट ऑफ चेंज ऑफ रेडियस काढायला लागलेला आहे. सो व्हॉट यू गेट हियर, dA by dt it is given to is equal to 8 pi r and dr by dt. What you are calculating here, that is dr by dt, that is equal to 2 upon 8 pi r. So it is dr by dt is equal to 1 upon 4 pi r. Very important. Very important. Remember this. Okay. Now, volume. What is the formula for volume of the sphere? It is 4 by 3 pi r cube. Yes, it is 4 by 3 pi r. Now differentiating with respect to time, dv by dt, 4 by 3 as it is constant, pi as it is constant, derivative of r cube is what? 3r square, and again derivative of r is dr by dt. 3 get cancelled. What we get here is 4 pi r final. What we get here, the final expression. Yes, dv by dt at radius, dv by dt किती आला? r आले उत्तर. अंडरस्टँड? त्यामुळे r ची किंमत किती विचारली होती? 6 सेंटीमीटर. dv by dt 6 सेंटीमीटर क्यूब पर सेकंड आलेला आहे. The volume of the balloon increases at the rate of 6 centimeter cube per second when the radius is 6. Very easy. विद्यार्थी मित्रांनो, मी इथे घेत असलेले जे प्रॉब्लेम आहेत ते बोर्डाच्या परीक्षेमध्ये पडलेले आहेत. याच पद्धतीचे प्रॉब्लेम तुमच्या एक्सरसाइज मध्ये दिले आहेत, एक्सरसाइजच्या वर सुद्धा सॉल्व्ह दिलेले आहेत, मिसलेनियस मध्ये दिलेले आहेत. त्याची पण तुम्ही सोल्युशन बघितले पाहिजे. जास्तीत जास्त प्रॉब्लेमचा सराव करा. प्रॉब्लेमचा सराव करणं म्हणजे अंडरस्टँडिंग होणं, प्रॉब्लेमचा सराव करणं म्हणजे फॉर्म्युले पाठवणं. लक्षात. ओके. आता परत एक इंटरेस्टिंग प्रॉब्लेम आपण घेतोय. प्रत्येक प्रॉब्लेमला तुम्ही एक लेक्चर आहे असं समजायचं, आधी सांगितलं होतं. अ लॅडर म्हणजे शिडी. A ladder of 5 meter long raised with one end against a vertical wall of height 3 meter and other end on the lower ground. If its top slides down at the rate of 10 centimeter, find the rate at which the foot of the ladder is sliding. एक शिडी आहे, त्या शिडीची लांबी 5 मीटर आहे आणि ती शिडी एका भिंतीला टेकवली, त्या भिंतीची हाईट 3 मीटर. किंवा
तिचं जे टोक आहे भिंतीला टेकलेलं ते जमिनीपासून 3 मीटर अंतरावर असं आपण म्हणूया. ठीक आहे. आणि दुसरं टोक आहे ते कुठे ग्राउंडवर आहे. आता काय झालं, काही कारणाने ती चिडी खाली खाली सरकायला लागली. खाली सरकताना ती कशी सरकत आहे हो, 10 सेंटीमीटर पर सेकंड अशी सरकत आहे. मग वरचं टोक जर खाली सरकत असेल तर खालचं टोक हे काय होईल, जमिनीवर येस भिंतीपासून दूर दूर जाईल. तुम्हाला तोच प्रश्न विचारलाय की जे जमिनीवरचं टोक आहे ते कसं स्लाइड होईल, भिंतीपासून कसं दूर. This is the wall, this is the floor, and this is the ladder. Okay, as the yes top of the ladder is sliding down, okay, the bottom end of the ladder will slide away from the wall. Yes, this is going to happen. बरोबर आहे. म्हणजे काय झालं, लॅडर स्लाइड झाली त्यामुळे वरचं टोक खाली आले तर खालचं टोक हे जमिनीवर भिंतीपासून दूर गेलेलं आहे. मग वरच्या हे असं घडत आहे आणि एक वेळ काय होणार, चिडी अशी करून खाली पडणार आहे. तर आपल्याला रेट फक्त विचारलाय की वरून खाली स्लाइड होण्याचा रेट दिलाय, जमिनीपासून दूर जाण्याचा रेट काय. तर हिअर वी कॅन ऑब्झर्व दॅट एक्स अँड वाय व्हॅल्यूज आर चेंजिंग व्हेन लॅडर स्लाइड वेअर as a length of the ladder remains the same. इथं काय घडतंय, तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर लॅडरची लेंथ जे आपल्या दृष्टीनं हा एक राईट अँगल ट्रायंगल तयार होणार आहे. ह्या राईट अँगल ट्रायंगल मधला प्रत्येक सिच्युएशन मध्ये काही झालं तरी तो हायपोटेनियस म्हणजे चिडीची लांबी ती कॉन्स्टंट राहणार आहे आणि फक्त बेस आणि हाईट हे चेंज होत जाणार आहे. इंटरेस्टिंग व्यवस्थित तुम्हाला. ओके, म्हणजे असं समजा की हाईट एक्स आहे आणि बेस वाय आहे, तर मग पायथागोरस रूल नुसार एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर ही जी व्हॅल्यू आहे ती तुम्हाला 25 मिळणार आहे, कारण लॅडरची लेंथ इथे 5 आहे. Assume ladder is placed at x meter distance from the wall and height of ladder y meter at that point. Height y घेतलेली आहे आणि distance from the wall bottom end x घेतली, बरोबर आहे. आणि अशा पद्धतीने हा तुमचा राईट अँगल ट्रायंगल तयार झाला. तर एबी हा कोण झाला, त्याचा हायपोटेनियस झाला. ही लॅडरची लेंथ ही आहे 5 मीटर. मग पायथागोरस रूल नुसार आपण काय लिहिणार आता, लेट एबी बी द लॅडर वेअर एबी इज 5 मीटर hypotenuse. Let at time t seconds OA is equal to x and OB is equal to y. काहीतरी सर्टन टाइम आहे त्यावेळेला बॉटम एंड हा वॉल पासून x एवढ्या डिस्टन्स आहे आणि टॉप एंड हा फ्लोअर पासून y एवढ्या हाईटवर आहे असं म्हणूया. x स्क्वेअर प्लस y स्क्वेअर इज इक्वल टू काय, 5 स्क्वेअर ना पायथागोरस रूल, कारण x स्क्वेअर इक्वल टू व्हॉट 25 मायनस y स्क्वेअर. म्हणजे आपण x स्क्वेअर आपण करून टाकलं y स्क्वेअर मध्ये. What we get here is a derivative with respect to time. We get here 2x into dx by dt. Yes, and rate of sliding है with respect to time है 2x into dx by dt is equal to 25 है ना. 25 का derivative करतो 0 minus y square is the derivative not 2y and परत dy by dt. Clear? Yes. Now this is dx by dt is equal to minus y upon x into dy by dt. Remember my dear. Yes. Now we are interested what dx by dt. That is what? Rate of sliding down of the ladder, and dy by dt is the rate of sliding down, and dx by dt is the rate of moving away from the wall. Okay. We are given the rate of sliding down. Dy by dt is the rate at which the top B of the ladder is sliding down. I am purposefully saying sliding down. Dy by dt is given 10 centimeter per second. Now why it is given minus sign? So because it is sliding down, because the height is going to be decreased. Height is coming होत चाललेलं. Observe carefully, units of the ladder is sliding at the rate of 10 centimeter per second. Convert centimeter into meter first. Okay. Yes, आपल्याला फायनल आन्सर लिहिताना याचा युनिटची गरज असते, त्यामुळे मीटर पर सेकंड करून घ्यायचं. dx by dt is the rate at which the hook of the ladder is sliding. When y is equal to 3 meter, x square is equal to 25 minus y square. So this is 60, this is 4. Now dx by dt
value of dx by dt minus y by x dy by dt. So this will be minus y, the value is 3, x value is 4 into dy by dt. And the value of dy by dt is what? Minus 1. विद्यार्थी मित्रांनो ते खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे, समजून घ्या की जसं जसं हाईट कमी कमी होत जाणार आहे ना, तसे तसं वॉल पासूनचं डिस्टन्स लॅडरचं वाढत जाणार, म्हणजे पॉझिटिव्ह आलं पाहिजे, बरोबर ते पॉझिटिव्ह येते. dx by dt 0.3/4 आणि ते पॉझिटिव्ह आलं, त्याला 0.075. What you get here is that the foot of the ladder is sliding at the rate of 0.075 meter per second. हे तुम्हाला उत्तर इथं मिळालं. नेहमीप्रमाणे माझी सूचना राहील की प्रत्येक एक्झाम्पल पहिल्या व्यवस्थित समजून घ्या, एकदम वेळा ऐका, लिहा आणि परत ऐका, मग समजलेलं असेल. Very, very interesting problem. An aeroplane at an altitude of 1 kilometer is flying horizontally at 800 kilometers per hour, passes exactly over an observer. Find the rate at which it is approaching the observer when it is 1250 meters away from him. Interesting question. एक विमान आहे, एरोप्लेन आहे, ते ह्या ऑब्झर्वरच्या डोक्यावरून चाललेलं आहे, त्याची उंची जवळजवळ 1 किलोमीटर आणि ते जेव्हा जात आहे तेव्हा त्याचा वेग, त्या विमानाचा वेग आहे 1800 किलोमीटर पर आवर. तुम्हाला प्रश्न विचारलाय, फाइंड द रेट ऍट विच इट इज अप्रोचिंग द ऑब्झर्वर, म्हणजे ऑब्झर्वरला ते आपल्या जवळ जवळ येत आहे असं वाटलं पाहिजे जेव्हा व्हेन इट इज 1250 मीटर्स अवे फ्रॉम हिम, जेव्हा ते ऑब्झर्वर पासून 1250 मीटर दूर आहे, म्हणजे ऑब्झर्वर पासून 1250 मीटर दूर असणारा एरोप्लेन हे ऑब्झर्वर कडे किती रेटने येत आहे असं वाटतंय. तर हे इंटरेस्टिंग गोष्ट आहे, लक्षात घ्या की ऑब्झर्वर हा विमान आता जिथे आहे तिथून 1250 मीटर अंतरावर आहे आणि विमानाची हाईट आहे 1 किलोमीटर. डायग्राम ऑब्झर्वर खाली आहे, एरोप्लेन इकडून इकडे चाललेलं आहे, एरोप्लेनची हाईट आहे ती 1 किलोमीटर आहे, हाईट काही कमी होणार नाहीये. विमानाचा वेग पण किती आहे? 1800 किलोमीटर पर आवर आहे, तो पण काही चेंज होणार नाहीये. ऑब्झर्वर पासून 1250 मीटर अंतरावर असताना ऑब्झर्वरला काय वाटेल? रेट ऑफ अप्रोच जो आहे, रेट ऑफ अप्रोच हा कसा असेल हा क्वेश्चन. we observe that length OA is, yes, height of the aeroplane 1 kilometer फिक्स, बरोबर. मग चेंज काय होत आहे, तर AB आणि OB बघा हा, येस, काय चेंज होत आहे? AB ची व्हॅल्यू चेंज होणार आहे, OB ची व्हॅल्यू चेंज, बरोबर. So why we consider length OB as X and length AB as Y? इथं 1 घेतला, इथं X घेतला, तर Y घेतलं, तर कारण हे दोन सोबत चेंज होणार आहेत ना. हे अप्रोच नाही का, हे 1250 सांगितलंय, आपण ही पण व्हॅल्यू चेंज होणार. बघा बघा, हायपोटेनियस चेंज होतंय, हा हायपोटेनियस तेवढा मोठा आहे, तो बेस आहे तो तेवढा मोठा आहे. आता काय झालं, हायपोटेनियस बेस दोन्ही कमी झाले, मग हाईट मात्र 1 किलोमीटर आहे तेवढी सांगली, म्हणून आपण त्यांना व्हॅरिएबल म्हणू. ठीक आहे, ओके. आता परत काय आलं, लेट ए बी द पोझिशन ऑफ द एरोप्लेन, बी विथ द पोझिशन ऑफ द ऑब्झर्वर at time t, that is OA is equal to 1 kilometer, OB is equal to X, B is equal to Y, dx by dt विमानाचा वेग दिलेला आहे 800 किलोमीटर पर आवर, तो झाला तुमचा dx. So dx by dt is the rate at which aeroplane is moving over an observer. dy by dt is what? Rate at which aeroplane is approaching to the observer. In triangle OAB, AOB, y square is equal to x square plus 1. This is Pythagoras. Now y square is equal to x square plus 1. Y square is equal to x square plus 1. Differentiating with respect to time.
y square derivative is 2y dy by dt, that is 2x derivative of x, that is dx by dt, derivative of 1. Now dy by dt is equal to what? X upon y into dx by dt. Now what we are given? We are given the value of dx by dt and we are given the value of the y. And we have to find the value of the x. Okay. Y is 1250 meters. It is converted into kilometers because the rate of that is the speed of the aeroplane given in kilometer per hour. So 5 by 4 kilometers. Now y square is equal to x square plus 1. Y is equal to 5 by 4. Y square is what? X square, that is 25 upon 16, that is x square plus 1. Now x square is equal to what? 25 upon 16 minus 1. Obviously that will be 9 upon 16. X is equal to what? 3 by 4. Now substituting these values of x and y and dx by dt equation. That is dy by dt is equal to x upon y into dx by dt. Dy by dt is equal to 3 by 4 upon 5 by 4 into, that is 800. 4 get cancelled, 3 by 5 into 800. What we will get here is a 480 kilometers per hour. So that man will feel that aeroplane is approaching towards him with a velocity 480 kilometers per hour. So my dear students, here we have completed one more application of derivative, that is rate measures. शांतपणे हे प्रॉब्लेम्स व्यवस्थित आधी ऐका, लिहून घ्या, घेतल्यानंतर पुन्हा एक वेळा ऐका. ओके. टेक्स्टबुक मधले आणि सॉल्ड अनसॉल्ड जे काय असतील ते प्रॉब्लेम्स या आणखीन सराव करा. बेस्ट ऑफ लक.